नमस्कार नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवरती मनापासून स्वागत। तुम्हाला खरं सांगू का, माझा अर्थशास्त्र हा विषय अगदी जवळचा जीवलग मित्र आहे आणि माझा मानस आहे किंवा माझा प्रयत्न आहे की आपणा सर्वांचा अर्थशास्त्र हा विषय अगदी जवळचा किंवा जीवलग मित्र झाला पाहिजे। याच्यासाठीच आपण YouTube-च्या माध्यमातून या अर्थशास्त्राला अधिक सोप्या पद्धतीनं आणि मनोरंजक पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि मला विश्वास आहे की नक्की एक दिवस तुम्ही सुद्धा अर्थशास्त्र या विषयाचे जीवलग मित्र व्हाल। विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे 11वीच्या अर्थशास्त्रातील पहिल्या प्रकरणात म्हणजेच अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना या प्रकरणामध्ये आपण आज समजून घेणार आहोत ते अर्थशास्त्राचा अर्थ आणि अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या। विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला समजून घेऊया अर्थशास्त्र या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो, कारण इथपासून जर मी तुम्हाला सांगायला सुरुवात केली तर नक्कीच अर्थशास्त्र समजायला सोपं जाईल। विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्र या शब्दाला इंग्रजीमध्ये आपण इकॉनॉमिक्स असं म्हणतो आणि इंग्रजीमध्ये हा जो इकॉनॉमिक्स शब्द आहे तो शब्द मूळ इंग्रजी भाषेमध्ये ग्रीक भाषेतून आलेला आहे। जे जर आपण इंग्रजी भाषेतील इकॉनॉमिक्स हा शब्द पाहिला तर तो मूळ ग्रीक भाषेमधून इंग्रजीमध्ये आलेला शब्द आहे। मग ग्रीक भाषेमध्ये कोणता शब्द होता, तर ग्रीक भाषेमध्ये ओइकोनॉमिया हा शब्द होता। या ओइकोनॉमिया या ग्रीक शब्दापासून इंग्रजी भाषेमध्ये इकॉनॉमिक्स हा शब्द रूढ झाला किंवा प्रचलित झाला। या शब्दाचा म्हणजे ओइकोनॉमिया या शब्दाचा मराठी मूळ अर्थ जर आपण पाहिला तर तो होतो कौटुंबिक व्यवस्थापन। विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ कौटुंबिक व्यवस्थापनाशी संबंधित शास्त्र असा या शब्दावरूनचा अर्थ अर्थशास्त्राबद्दल आपल्याला सांगता येईल। हा शब्द अशा पद्धतीनं आपल्या इंग्रजीमध्ये आलेला आहे आणि अर्थशास्त्राला इंग्रजीत इकॉनॉमिक्स असं म्हणतात। ठीक आहे, हा शब्दशः अर्थ आहे, परंतु आता आपण अर्थशास्त्र या विषयाबद्दल काही दृष्टिकोन समजून घेणार आहोत आणि काही व्याख्या सुद्धा मी तुम्हाला उलगडून देणार आहे किंवा समजावून सांगणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला कौटिल्यांच्या अर्थशास्त्रीय दृष्टिकोनाला समजून घेऊया। विद्यार्थी मित्रांनो, 12व्या शतकामध्ये चंद्रगुप्त मौर्य हा राजा होऊन गेला। या राजाच्या राजवटीमध्ये एक अत्यंत चाणाक्ष अत्यंत हुशार राजकीय विश्लेषक अर्थशास्त्रज्ञ तत्वज्ञानी म्हणून एक व्यक्ती होऊन गेली ज्यांचं नाव आहे कौटिल्य। यांनाच आपण चाणक्य असंही म्हणतो, यांनाच आपण विष्णुगुप्त असंही म्हणतो। या चाणक्य कौटिल्य किंवा विष्णुगुप्त यांनी 12व्या शतकामध्ये कौटिल्याचे अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला होता आणि कौटिल्याचे अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये त्यांनी अर्थशास्त्राचा अर्थ स्पष्ट केलेला आहे। मग हा अर्थ नेमका काय आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल। विद्यार्थी मित्रांनो, कौटिल्य असं म्हणतात की अर्थशास्त्र या शब्दाची त्यांनी फोड केली आणि अर्थ याचा अर्थ संपत्ती असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि शास्त्र याचा अर्थ विज्ञान असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यानुसार अर्थशास्त्राचा अर्थ स्पष्ट करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन व व्यवस्थापन होय असं यांनी किंवा कौटिल्यांनी अर्थशास्त्राची व्याख्या किंवा अर्थ स्पष्ट केलेला आहे। त्यांच्या मते
संपत्तीचं संपादन करणे व तिचं व्यवस्थापन करणे याला अर्थशास्त्र असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, कौटिल्यांचा कालखंड हा राजे रजवाडे किंवा राजव्यवस्थेचा कालखंड होता. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आपला अर्थशास्त्र हा विषय सुद्धा अगोदर राज्यशास्त्रामध्येच अभ्यासला जायचा. एखाद्या राजाच्या राजवटीतील विविध घटकांचा किंवा पैलूंचा अभ्यास करताना त्यामध्येच अर्थशास्त्र हा विषय राज्यशास्त्रामध्ये अभ्यासला जायचा. त्याच्यामुळं कौटिल्यांचं जे अर्थशास्त्रीय दृष्टिकोन आहे त्या कौटिल्यांच्या अर्थशास्त्रीय दृष्टिकोनामध्ये आपल्याला राज्यव्यवस्थेशी संबंधित काही घटक लक्षात येतात. त्यांनी राजाची किंवा सरकारची भूमिका महत्त्वाची असते असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी संपत्ती निर्माण याच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. एवढंच नव्हे तर एखादं सुशासन निर्माण करण्यासाठी कार्यक्षम प्रशासनाची आवश्यकता असते असंही कौटिल्यांचं मत होतं. यावरून आपल्याला कौटिल्यांचा अर्थशास्त्रासंदर्भातील दृष्टिकोन लक्षात येतो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण काही वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी अर्थशास्त्राच्या केलेल्या व्याख्या जाणून घेणार आहोत. मुलांनो, आपण अर्थशास्त्र या विषयाच्या जर व्याख्या पाहायच्या म्हटलं तर प्रत्येक अर्थशास्त्रज्ञाने केलेली व्याख्या मी या ठिकाणी समोरासमोर घेतलेली आहे. ॲडम स्मिथ, प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल आणि लिओनेल रॉबिन्स या तीन अर्थशास्त्रज्ञांनी अर्थशास्त्राच्या केलेल्या वेगवेगळ्या व्याख्या आपण समजून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल अर्थशास्त्र विषय तर एकच, मग वेगवेगळ्या व्याख्या कसं काय? तर विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्रज्ञांनी अर्थशास्त्राला ज्या पैलूनं बघितलं किंवा ज्या बाजूनं बघितलं किंवा ज्या दृष्टीनं बघितलं त्या पद्धतीनं अर्थशास्त्राची व्याख्या त्या त्या अर्थशास्त्रज्ञाने केलेली आपल्याला दिसते. मग आपण एक एक अर्थशास्त्रज्ञाने केलेल्या व्याख्येची चर्चा करूया. पहिला आहे ॲडम स्मिथ. विद्यार्थी मित्रांनो, ॲडम स्मिथ हे एक सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ होते. सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ म्हणजे 18व्या शतकात होऊन गेलेले अर्थशास्त्रज्ञ. विद्यार्थी मित्रांनो, ॲडम स्मिथ यांनी 1776 मध्ये एक ग्रंथ लिहिला ज्या ग्रंथाचं नाव होतं वेल्थ ऑफ नेशन, म्हणजेच राष्ट्राची संपत्ती. या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामध्ये ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राची व्याख्या केलेली आहे. आणि याच्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाची बाब अशी की विद्यार्थी मित्रांनो, ॲडम स्मिथ यांनाच अर्थशास्त्र या विषयाचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणजे ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्र विषयाचे जनक आहेत किंवा पितामह आहेत. त्यांनी 1776 लिहिलेल्या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामध्ये अर्थशास्त्राची केलेली व्याख्या आपण जाणून घेऊया. ती व्याख्या अशी आहे, अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे असं ॲडम स्मिथ यांचं मत होतं. त्यामुळे त्यांनी अर्थशास्त्राची व्याख्या केली, अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. आता संपत्तीच्या बाजूने ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राकडे पाहिलं. ॲडम स्मिथ यांचा जर अर्थशास्त्रीय दृष्टिकोन आपण विचारात घ्यायचा म्हटलं किंवा त्यांच्या व्याख्येबद्दल नीट समजून घ्यायचं म्हटलं तर काही मुद्दे आपल्याला स्पष्ट होतात. त्यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे ॲडम स्मिथ यांचं असं मत होतं की कोणत्याही राज्यामध्ये किंवा सरकारमध्ये आर्थिक व्यवहारामध्ये सरकारचं कोणताही हस्तक्षेप नसावा, म्हणजेच सरकारच्या निरहस्तक्षेपाचं धोरण त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे कोणत्याही यंत्रणेमध्ये सरकारचा हस्तक्षेप नसावा किंवा सरकारच्या निरहस्तक्षेपाचं धोरण हे एक त्यांच्या व्याख्येचं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे, त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की भांडवल व संपत्तीचा निर्माण करणे आणि साठा करणे हे त्यांनी त्यांच्या व्याख्येमधून स्पष्ट केलेलं आहे. थोडंसं बारकाईनं जर बघितलं तर तुमच्या लक्षात येत असेल विद्यार्थी मित्रांनो की या ॲडम स्मिथ यांनी सुद्धा कौटिल्यासारखेच मत किंवा दृष्टिकोन स्पष्ट केलेला आहे. कौटिल्यांनी सुद्धा सांगितलं संपत्तीचं संपादन
आणि ॲडम स्मिथ यांनी सुद्धा सांगितलं की संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र. ॲडम स्मिथ यांनी सुद्धा सांगितलं की भांडवल व संपत्तीचा साठा केला पाहिजे आणि कौटिल्य यांनी सुद्धा सांगितलं की संपत्तीचं निर्माण केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हाही मुद्दा त्यांच्या व्याख्येमधून स्पष्ट होतो. त्यानंतर आर्थिक घडामोडी ज्या होत असतील, अर्थव्यवस्थेमध्ये होत असणाऱ्या ज्या आर्थिक घडामोडी असतील, त्या आर्थिक घडामोडी आपोआप होऊ द्याव्या, म्हणजेच नैसर्गिक नियम पाळावा, त्याच्यावर नियंत्रण बंधन अटी घालू नयेत, असं ॲडम स्मिथ यांचा दृष्टिकोन होता. म्हणजे ते निसर्गवाद पाळत होते किंवा किंवा आर्थिक घडामोडीमध्ये कोणतंही नियंत्रण बंधन अटी नसाव्या, सरकारचा कोणताही हस्तक्षेप त्यामध्ये नसावा असं मत त्यांचं होतं. आणि शेवटी त्यांनी श्रम विभाजना संदर्भात सुद्धा विश्लेषण केलेलं आहे हे ॲडम स्मिथ यांच्या व्याख्येवरून स्पष्ट होतं. बघा, मग ते म्हणतात संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. एक व्याख्या समोर आली, आता दुसरी व्याख्या समजून घेऊया. ती प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी केलेली. आता प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल हे नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातात. नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञ म्हणजे 19व्या शतकातील अर्थशास्त्रज्ञ. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांचं सुद्धा अर्थशास्त्रातील योगदान फार मोलाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी 1890 मध्ये एक ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथाचं नाव आहे अर्थशास्त्राची मूलतत्वे. या ग्रंथामध्ये ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राची नव्याने व्याख्या केली आणि वेगळं मत अर्थशास्त्राबद्दल व्यक्त केलं. ते असं म्हणतात की अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. बघा, ॲडम स्मिथ म्हणतात संपत्तीचा अभ्यास करणारं शास्त्र. आता प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी 1890 मध्ये म्हटलं की मानवी कल्याणाचा अभ्यास ज्या शास्त्रात केला जातो त्याला अर्थशास्त्र म्हणावं. मग त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनामध्ये असं स्पष्ट केलेलं आहे की अर्थशास्त्रामध्ये सर्वसामान्य माणसांचा अभ्यास केला जातो, संपत्तीचा नव्हे तर सर्वसामान्य माणसांचा अभ्यास करणारं शास्त्र हे अर्थशास्त्र आहे, हे त्यांच्या व्याख्येमधून स्पष्ट होतं. मग सर्वसामान्य माणसाच्या नेमक्या कशाचा अभ्यास केला जातो हे सांगताना त्यांनी म्हटलं की सामान्य माणसाच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्र करतं. मग आर्थिक बाबीशी आपण जेही काही वागतो किंवा आर्थिक बाबतीमध्ये आपलं जेही काही वर्तन असतं त्या वर्तनाचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो, असं प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी दाखवून दिलं किंवा स्पष्ट केलं. त्यासोबतच ते असंही म्हणतात की मानवाच्या भौतिक कल्याणाचा सुद्धा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो. भौतिक कल्याणाचा म्हणजे वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेऊन माणूस आपलं आयुष्यमान किंवा राहणीमान उंचावण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा अभ्यास सुद्धा अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्याला भौतिक कल्याणाचा अभ्यास असं म्हणतात आणि तोही अर्थशास्त्रामध्ये होतो, असं सुद्धा प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं ते असं म्हणतात की मानवाच्या आर्थिक वर्तनाचा व भौतिक कल्याणाचा अभ्यास अर्थशास्त्र करतं, म्हणून केवळ संपत्तीचा अभ्यास करणारं शास्त्र अर्थशास्त्र नाही, असंही त्यांनी म्हटलं. आणि ॲडम स्मिथ यांची व्याख्या च्या वेगळं मत प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी आपल्या व्याख्येतून मांडलं. अशा पद्धतीनं प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांची अर्थशास्त्राची व्याख्या सांगते मानवी कल्याणाचा अभ्यास. बघा विद्यार्थी मित्रांनो, संपत्तीच्या अभ्यासापासून अर्थशास्त्र मानवी कल्याणाच्या अभ्यासापर्यंत आलं प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांच्या व्याख्येतून. आता आपण अगदी अलीकडच्या काळात करण्यात आलेली जी व्याख्या आहे ती व्याख्या समजून घेणार आहोत आणि ती व्याख्या आहे लिओनेल रॉबिन्स यांनी केलेली. विद्यार्थी मित्रांनो, लिओनेल रॉबिन्स यांनी 1932 मध्ये अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्व नावाचं पुस्तक लिहिलं आणि अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्व नावाच्या पुस्तकामध्ये त्यांनी अर्थशास्त्राची व्याख्या केलेली आहे. ही व्याख्या अलीकडच्या काळातील लेटेस्ट व्याख्या म्हणून ओळखली जाते अर्थशास्त्राची. आणि एवढंच नव्हे तर ही व्याख्या अधिक समर्पक व्याख्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. काय आहे मग ही व्याख्या?
कशाला अर्थशास्त्र असं म्हणतात लिओनेल रॉबिन्स हे समजून घेऊया. त्यांच्यामध्ये व्याख्या बघा, त्यांची व्याख्या अशी आहे, अनंत गरजा, दुर्मिळ साधने व साधनांचा पर्यायी उपयोग यांचा मेळ घालण्यासाठी करण्यात येणाऱ्या मानवी प्रयत्नांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. आता या लिओनेल रॉबिन्स यांच्या व्याख्येमध्ये तीन मुद्दे येतात विद्यार्थी मित्रांनो. पहिला मुद्दा येतो अनंत गरजा, दुसरा मुद्दा येतो दुर्मिळ साधने आणि तिसरा मुद्दा येतो साधनांचा पर्यायी उपयोग. या सगळ्यांचा मेळ घालण्यासाठी माणूस जो प्रयत्न करतो त्या प्रयत्नांचा अभ्यास जे करतं त्याला अर्थशास्त्र म्हणायचं असं लिओनेल रॉबिन्स यांनी म्हटलेलं आहे. आता तुम्हाला हे थोडंसं अवघड वाटत असेल, पण मी एक खूप छान उदाहरण देऊन ही व्याख्या स्पष्ट करणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोविड-19 ची परिस्थिती होती, त्यामुळे कनिष्ठ महाविद्यालय बंद होती. आता 11वीचे वर्ग सुरू झाले. मग 11वीचे वर्ग सुरू झाले तर आता आपलं कॉलेज सुरू होणार आहे. त्यावेळी आपल्या समोर अनेक गरजा होत्या. कोणकोणत्या गरजा होत्या याची काही उदाहरणं बघा. आता माझं कॉलेज सुरू होणार आहे, त्यामुळं मला वह्या पाहिजेत, पुस्तक पाहिजे, कंपास पेटी, पेन पाहिजे, सॅक पाहिजे, मास्क वापरावा लागेल कोविड-19 मुळे, सॅनिटायझर वापरावं लागेल, मला चांगला युनिफॉर्म पाहिजे, शूज पाहिजे, मला जाण्या येण्यासाठी बसचा पास पाहिजे, अशा आपल्या कितीतरी गरजा आहेत. याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीच्या गरजा या अमर्यादा असतात, अनंत असतात, न संपणाऱ्या असतात हे त्यांनी म्हटलेलं आहे. आहे की नाही मग बरोबर? हो, प्रत्येक व्यक्तीच्या गरजा अमर्यादा आहेत, न संपणाऱ्या आहेत. एक दुसरी गोष्ट, या गरजा भागविण्यासाठी जे आपल्याकडे साधन आहे ते मात्र दुर्मिळ आहे. आता आपल्या ह्या सगळ्या गरजा आहेत, त्या गरजा कशातून पूर्ण होणार आहेत ते म्हणजे त्या गरजा भागविण्याचं साधन. आता काय साधन आहे? मला सॅक घ्यायचे, वह्या घ्यायच्या, पुस्तक घ्यायचंय, सॅनिटायझर घ्यायचंय, मास्क घ्यायचाय, पास काढायचा आहे, शूज घ्यायचा आहे आणि युनिफॉर्म सुद्धा घ्यायचा आहे. ह्या सगळ्या गरजा माझ्या कशातून भागणार आहेत? तर आई किंवा वडिलांनी दिलेल्या पैशातून. याचा अर्थ काय? पैसा आणि वेळ ही साधनं आहेत. मग ही साधनं अमर्याद आहेत का विद्यार्थी मित्रांनो? तर ही साधनं अमर्याद नाहीत, ती मर्यादित आहेत, ती मर्यादित साधनं आहेत. मग आपल्या एवढ्या गरजा आहेत, मग आपल्या आपण गेलो आई किंवा वडिलांकडे, आपण काय म्हणणार? माझं कॉलेज सुरू होत आहे, मला या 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 गोष्टी घ्यायच्या आहेत. त्यावेळी वडील किंवा आई त्यांच्याजवळ असणारे जेवढे पैसे आहेत तेवढे देतील आणि म्हणतील, बाळा सध्या माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, याच्यामध्ये तू काय भागवायचंय ते भागव. मग आता समजा त्यांनी 1000 रुपये आपल्याकडे दिले तर हे साधन मर्यादित आहे आणि आपल्या गरजा अमर्यादित आहेत. म्हणजे 1000 रुपये आपल्या जवळ आहेत आणि आपल्या गरजा आहेत, वह्या पाहिजे, पुस्तक पाहिजे, कंपास पेटी पाहिजे, मास्क पाहिजे, सॅनिटायझर पाहिजे, सॅक पाहिजे, ड्रेस पाहिजे, शूज पाहिजे, येण्या जाण्याची पास पाहिजे. बघा एवढ्या गरजा आहेत आणि साधन मात्र दुर्मिळ आहे, 1000 रुपये आपल्याला दिलेले आहेत. अशा वेळेला आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो? तर अशा वेळेला या व्याख्येतील हे दोन मुद्दे स्पष्ट झाले, अमर्याद गरजा, मर्यादित साधनं. आता अशा वेळेला तुम्ही काय कराल? अशा वेळेला तुम्ही त्या गरजांचा प्राधान्यक्रम लावाल. म्हणजे मला माझ्या वडिलांनी 1000 रुपये दिलेले आहेत, मग या 1000 रुपयामध्ये आत्ता सध्या मला अत्यंत आवश्यक काय आहे? पहिल्यांदा मला वह्या पाहिजेत, पुस्तक पाहिजे आणि पेन पाहिजे, तरच मी कॉलेजला जाऊ शकतो. मग वह्या, पेन, पुस्तक, मास्क, सॅनिटायझर कोविड-19 च्या परिस्थितीमुळे हे मी अगोदर घेणार आणि मग बघणार की माझ्याकडे काही पैसे शिल्लक राहतात का. राहिले तर ठीक, नाही राहिले तर बाकीच्या सगळ्या गरजा आपण पुढे ढकलतो. याचा अर्थ, यालाच आपण गरजांचा प्राधान्यक्रम असं म्हणतो मुलांना. मग हे करून त्या साधनांचा आपण काय केला? पर्यायी उपयोग केला. म्हणजे आपल्याकडे जे पैसे होते ते पैशाचं जे साधन आहे त्याचा पर्यायी उपयोग केला. मग ड्रेस नाही घ्यायचा तर त्या ड्रेस ऐवजी वह्या घ्यायच्या किंवा पुस्तक घ्यायचे, कपडे नाही घ्यायचे त्याच्या ऐवजी सॅक घ्यायची,
किंवा एखादी वस्तू न घेता त्याच्याऐवजी दुसरी वस्तू आपण घेतो याला त्या साधनाचा पर्यायी उपयोग असं म्हणतात. या सगळ्यांचा मेळ घालण्याचा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कायमस्वरूपी प्रयत्न करत असतो मुलांनो. आणि या सगळ्या प्रयत्नांचा अभ्यास जिथं केला जातो त्याला अर्थशास्त्र असं म्हणतात असं लिओनेल रॉबिन्स यांनी म्हटलेलं आहे. बघा, म्हणून अनंत गरजा, दुर्मिळ साधने व साधनांचा पर्यायी उपयोग यांचा मेळ घालण्यासाठी करण्यात येणाऱ्या मानवी प्रयत्नांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय, असं लिओनेल रॉबिन्स यांनी त्यांच्या व्याख्येमध्ये म्हटलेलं आहे. आणि हे तर आपण रोज जगतो, वागतो आणि राहतो. प्रत्येक दिवशी आपल्याला अनेक गरजा असतात. ती गरजा भागवण्यासाठी असणारं साधन म्हणजे पैसा आणि वेळ आपल्याकडे खूप कमी असतो. आणि त्या साधनाचा पर्यायी उपयोग करून आपण आपल्या गरजा भागविण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळंच मी नेहमी म्हणतो की विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्थशास्त्र जगतो, त्याच्यामुळं अर्थशास्त्र जगत जगत शिकायचं आहे आणि शिकत शिकत अर्थशास्त्र जगायचं आहे हे सुद्धा तेवढंच खरं आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण समजून घेतलं अर्थशास्त्राचा अर्थ आणि अर्थशास्त्राचा कौटिल्यांचा दृष्टिकोन आणि त्याच्यासोबतच अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या. यावरून सरतेशेवटी एक लक्षात तुमच्या आलं असेल की अर्थशास्त्र म्हणजे नेमकं काय, हे मात्र आता तुमच्या लक्षात आलं. धन्यवाद.